या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। नवसाला पावणारी मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीची वार्षिक जत्रा निश्चित झाली आहे। 9 फेब्रुवारी 2026 ला ही जत्रा होणार आहे। मतमोजणीच्या अंतिम टप्प्यात सेना भाजपमधील राडा प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले, तर पोलीस ठाण्यात शांतता भंग केल्याबाबत दोन्ही गटातील 50 व्यक्तींवर स्वतंत्र गुन्हा पोलिसांमार्फत दाखल करण्यात आला। कणकवली नगरपंचायतीसाठी मतदान झाल्यानंतर सायंकाळी उशिरा मतपेट्या कणकवली तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये बंद ठेवण्यात आल्यात। या स्ट्रॉंग रूममध्ये 24 तास पोलिसांचा पहारा असणार आहे। सिंधुदुर्गातील 3 नगर परिषद आणि एका नगरपंचायतीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली। जिल्ह्यातील 4ही ठिकाणी सुमारे 74.25% एवढं मतदान झालंय। कार्यकर्ते बूथवर असताना गाडी अंगावर घालण्याचा प्रकार झाला। सावंतवाडीत पहिल्यांदाच युपीतील लोकांनी असा प्रकार केला असून हा विषय गंभीर आहे। ही माणसं विशाल परब यांची आहेत, गाडी देखील त्यांच्या नावावर आहे, त्यामुळे विशाल परब यांनाही अटक करावी अशी मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी केली आहे। कणकवली तालुक्यातील खारेपाटण रवळनाथ मंदिर जवळील गुरववाडी येथील सुभाष उर्फ पिंट्या गायकवाड आणि समीर गायकवाड यांचं बंद घर अज्ञात चोरट्यानं फोडलं। यात 5 ग्रॅम सोन्याची चेन आणि रोख रक्कम 1,58,000 यांचा समावेश आहे। कणकवली नगरपंचायतीच्या 5व्या सार्वत्रिक निवडणुकीत एकूण 80.71% एवढं जिल्ह्यात सर्वाधिक मतदान झालंय। यात प्रभाग 2 मध्ये सर्वाधिक 85.29% मतदान, तर सर्वात कमी प्रभाग 14 मध्ये 74.36% मतदान झालंय। सेना भाजप राडा प्रकरणी भाजपचे युवा नेते विशाल परब यांना विचारलं असता परब यांनी नो कमेंट्स अशी प्रतिक्रिया दिली आहे। मातोंड गोवळवाडी येथील दर्पण प्रमोद परब या 18 वर्षीय युवकाचा राहत्या घरी मृत्यू झाला। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता उपचारापूर्वीच त्याचं निधन झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं। त्याच्या पश्चात आई, वडील, काका, काकी, चुलत भाऊ, बहीण असा मोठा परिवार आहे। कणकवलीत मतदान प्रक्रिया झाली, यावेळी लक्षवेधी चित्र दिसलं। याच दिवशी मालवणमध्ये लग्न असलेली तरुणी श्रद्धा परब हिनं कणकवली शहरातील विद्या मंदिर हायस्कूल इथं मतदान करत हक्क बजावला। पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नांमुळे तसेच दोडामार्ग हेल्पलाईन ग्रुपच्या पाठपुराव्यामुळे दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात अखेर 3 डिसेंबर पासून मोफत डायलिसिस सेंटर सुरू होत आहे। सातोसे इथं रेल्वे मार्गावर रेल्वेची धडक बसल्यानं बिबट्याचा जागीच मृत्यू झाला। बिबट्याचा जागीच मृत्यू पडल्याची माहिती मिळाल्यानंतर वनविभाग घटनास्थळी दाखल झाला। रत्नागिरी संगमेश्वरातील साक्षी मंगेश पवार या महिलेवर बिबट्यानं हल्ला केला, मात्र धाडसानं प्रतिकार केल्यानं तिचा जीव थोडक्यात वाचलाय। राज ठाकरे हे संजय राऊतांच्या नाहूर येथील निवासस्थानी भेटीसाठी गेले होते। ते संजय राऊतांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचले। काही महिन्यापूर्वी राज्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं। या मदतीसाठी राज्य सरकारनं कधी प्रस्तावच दिला नाही अशी माहिती पुढे आली आहे। केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी संसदेत लेखी उत्तर देत या संदर्भात माहिती दिली आहे। राज्याचं राजभवन आता लोकभवन या नवीन नावानं ओळखलं जाणार आहे। राज्य सरकारनं याबाबत अधिसूचना जारी केली असून त्याची तात्काळ अंमलबजावणी केली जाणार आहे। सांगली जिल्ह्यातील आश्रा नगर परिषदेच्या ईव्हीएम स्ट्रॉंग रूम बाहेर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमले आहेत। मतदानात आणि प्रशासनानं जाहीर केलेल्या मतदानात तफावत असल्याचा आरोप मतदार आणि आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला। यानंतर ही गर्दी जमा झाली आहे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची एका लग्न सोहळ्यात भेट झाली। यावेळी देवेंद्र फडणवीसांनी संजय राऊत यांच्या प्रकृतीची विचारपूस केली। मतदान केंद्रावर आमदार बांगर यांनी एका महिला मतदाराला मतदान चिन्ह सांगून मतदानाच्या गोपनीयतेचा भंग केला। या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला। कॅश फॉर जॉब प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी संशयित पूजा नाईक हिनं सरकारी अधिकारी आणि एका मंत्र्यावर केलेले आरोप तथ्यहीन असून तिनं केलेल्या आरोपांसंदर्भात गुन्हा शाखेनं सखोल तपासणी केली असता कोणतेही ठोस पुरावे मिळालेले नाहीत अशी माहिती गुन्हा शाखेचे अधीक्षक राहुल गुप्ता यांनी दिली आहे। जिल्हा पंचायत निवडणुकीत भाजप आणि मगोप यांची युती झाली असून मगोपला 3 मतदारसंघ ठेवण्यात आलेत। काही ठिकाणी भाजप अपक्ष उमेदवारांना पाठिंबा देणार आहे अशी माहिती गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिली आहे। सरकारनं लोकांच्या सुरक्षतेवर सारथी ॲप इन्स्टॉलेशन अनिवार्य करण्याचा अध्यादेश जारी केला होता, मात्र अधिवेशनातील स्पष्टीकरणानंतर सरकारनं प्रसिद्धीपत्रक काढून निर्णय मागे घेतला। भारतीय रेल्वे लवकरच तात्काळ तिकीट प्रणालीत महत्त्वपूर्ण बदल करणार आहे। आता रेल्वे तात्काळ तिकिटासाठी वन टाइम पासवर्ड प्रणाली लागू करण्यात येणार आहे।
महाराष्ट्र ग्रामीण बँकेनं आरबीआयच्या दुसऱ्या सूचीत आपलं स्थान टिकवण्यात यश मिळवलंय. विराट कोहलीनं दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या मागील 3 एकदिवसीय डावांमध्ये सलग 3 शतकं झळकवण्याचा अविश्वसनीय पराक्रम केलाय.